आता आपण हे तीळ भाजून घेऊया। आता आपले हे तीळ भाजत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता। हे एवढेच भाजायचे। आता यानंतर तीळ थंड करून त्याची भरड काढून घ्यायची मिक्सरमधून। आता हे भाजलेले शेंगदाणे मिक्सरमधून बारीक करून घेऊया। ही थोडीशी जाडसर भरड काढून घ्यायची आहे। ती आता थंड झाली आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यामधून भरड करून घेऊया। भरड थोडी जाडसर ठेवायची आणि याच्यामधले थोडेसे तीळ आपण तसेच ठेवूया, जे आपण नंतर ॲड करणार आहोत। हे अशी जाडसर थोडे वाटून घ्यायचे। आता याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेऊया। आणि हे पण मी एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे आता, म्हणजे गूळ छान मिक्स होईल। आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये गूळ पूर्ण मिक्स झाला आहे। आता याच्यामध्ये मी ही जाडसर वाटून घेतलेले शेंगदाणे, हे भाजलेले तीळ, वेलची पावडर, आणि हे तूप थोडंसं मेल्ट करून घेतलेलं आहे। आता आपण लाडू वळून घेऊया। एवढ्याला साधारणतः 1 वाटी तूप लागलं। तुम्ही बघू शकता। तुम्ही बघू शकता आपले लाडू झालेले आहेत। हे बघा किती मऊ आणि खुसखुशीत झालेत।